Hey student, this is Pooja here. So in today's lecture we are going to study new chapter, that is theory of cost. In this chapter we are going to study different concept of cost, and with that we are going to study how the cost of production of a firm changes with the change in its output. Okay, for that you must be known about the concept of cost. With that we are going to study what is meant by long run and short run. Okay, so let's start with the concept of cost. What is mean by कॉस्ट. सी कुठल्याही बिझनेस ऑर्गनायझेशनमध्ये जेव्हा एंटरप्रेन्युअर हा काहीतरी प्रोड्यूस म्हणजे की कमोडिटी प्रोड्यूस करण्यासाठी बिझनेस स्टार्ट करतो, राईट. ॲट दॅट टाईम वी नीड ऑर एनी एंटरप्रेन्युअर नीड्स इनपुट विच मीन्स फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन, राईट. तर या ठिकाणी इनपुट्स किंवा फॅक्टर ऑफ प्रोडक्शनची गरज असते, राईट. तर अशा पद्धतीचे जे फॅक्टर ऑफ प्रोडक्शन्स असतात, इनपुट्स असतात, त्यांना आपल्याला काय करावं लागतं, काहीतरी पे करावं लागतं. ॲज अ एंटरप्रेन्युअर आपल्याला काहीतरी पे करावं लागतं टू गेट दॅट इनपुट्स ऑर फॅक्टर ऑफ प्रोडक्शन. ओके, व्हॉट आर द फॅक्टर ऑफ प्रोडक्शन. सी लँड असेल, लेबर असेल, मटेरियल असतील, या पद्धतीचे जे काही फॅक्टर्स आहेत यांची गरज आपल्याला लागते जेव्हा आपण प्रोडक्शन स्टार्ट करतो. ओके, तर त्यासाठी एंटरप्रेन्युअर काय पे करतो, लेबरर्ससाठी त्यांना वेजेस पे करावं लागतं, रॉ मटेरियल खरेदी करण्यासाठी त्यांना मनी व्हॅल्यू पे करावी लागते. विथ दॅट जे काही कॅपिटल आपण बॉरोड केलेलं असतं बिझनेस स्टार्ट करण्यासाठी त्यांना इंटरेस्ट पे करावा लागतो. तर या ठिकाणी एंटरप्रेन्युअरला फॅक्टर्स या ठिकाणी एम्प्लॉय करण्यासाठी पे करावं लागतं. येते लक्षात. या सगळ्या गोष्टींनाच एकंदरीतपणे काय म्हटलं जातं, कॉस्ट असं म्हटलं जातं, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन. एखादा प्रोडक्ट तयार करण्यासाठी त्या ठिकाणी जे काही एक्सपेन्सेस आपण इन्कर्ड केलेले असतील किंवा मनी व्हॅल्यू इन्कर्ड केलेली असेल त्याला काय म्हटलं जातं, कॉस्ट असं म्हटलं जातं. ओके, दिस ऑल अबाउट द कॉस्ट कॉन्सेप्ट. नाउ सी डिफरंट कॉन्सेप्ट विच इज व्हेरी नेसेसरी to study. Okay, see important concept you need to know. First one is variable factors of production. सी व्हेरिएबल फॅक्टर्स म्हणजे काय किंवा फिक्स्ड फॅक्टर्स म्हणजे काय. तर हा चॅप्टर स्टार्ट करण्या अगोदर किंवा लाँग रन म्हणजे काय किंवा शॉर्ट रन म्हणजे काय या गोष्टी स्टडी करण्या अगोदर तुम्हाला व्हेरिएबल फॅक्टर्स म्हणजे काय, फिक्स्ड फॅक्टर्स म्हणजे काय, व्हेरिएबल कॉस्ट म्हणजे काय किंवा फिक्स्ड कॉस्ट म्हणजे काय या कॉन्सेप्ट माहिती असणं गरजेचं आहे. तर आपण स्टार्ट करूया विथ फर्स्ट कॉन्सेप्ट, दॅट इज व्हेरिएबल फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन. सी लेबर असेल, रॉ मटेरियल असतील, मोर केमिकल्स असतील, या पद्धतीचे जे काही मटेरियल्स असतात त्यांना आपण म्हणतो व्हेरिएबल फॅक्टर्स. सी यांना व्हेरिएबल फॅक्टर्स का म्हटलं जातं, कारण जेव्हा आउटपुटमध्ये बदल होतो, आउटपुट वाढतं किंवा आउटपुट कमी होतं, तर त्याबरोबर या फॅक्टर्समध्ये सुद्धा काय होत असतो, बदल होत असतो. फॉर एक्झाम्पल सी की आपल्याला प्रोडक्शन वाढवायचं असेल, येते लक्षात, तर त्या टायमिंगला आपण काय करतो, आपल्याला लेबर वाढवावं लागेल, रॉ मटेरियल वाढवावे लागतील, केमिकल्स यूज करणं वाढवावं लागेल. येते लक्षात. म्हणजे आउटपुटसोबत जे फॅक्टर्स चेंज होतात, आउटपुट बरोबर ज्या फॅक्टर्समध्ये बदल होतो अशा फॅक्टर्सना म्हटलं जातं व्हेरिएबल फॅक्टर. ओके, देर आर सम इनपुट्स ऑर फॅक्टर्स विच कॅन बी रेडिली adjusted with the changes in the output level. Thus a firm can readily employ more workers if it has to increase output, right. Likewise it can secure and use more raw materials, more chemicals without much delay if it has to expand production. Okay, so this type of factors are called as variable factors, जे की प्रोडक्शनसोबत किंवा आउटपुटसोबत बदलत असतात. ओके, जर आउटपुट वाढवायचं असेल तर आपल्याला या मटेरियल्सला सुद्धा वाढवावं लागतं किंवा या फॅक्टर्सना सुद्धा वाढवावं लागतं, किंवा आपल्याला प्रोडक्शनमध्ये घट करायचा असेल, डिक्रीज करायचं असेल तर त्या टायमिंगला पण आपल्याला काय करावं लागतं, लेबरमध्ये कमी करावं लागतं, लेबर लॉ मटेरियल कमी करावे लागतात, केमिकल्स किंवा फ्यूल असेल, कोल असेल, अशा पद्धतीचे फॅक्टर्स काय करावे लागतात, कमी करावे लागतात. तर अशा फॅक्टर्सला म्हटलं जातं व्हेरिएबल फॅक्टर. ओके, नाउ सी फिक्स्ड फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन. ओके, सी on the other hand there are factors such as capital equipment. Okay, which one, capital equipment, building, top management personnel, which cannot be readily varied. It requires a comparatively long time to make variations in them. Okay, it means that पहा की कुठलाही बिझनेस असेल
जेव्हा तुम्ही बिझनेस स्टार्ट करता, काहीतरी कमोडिटी त्या ठिकाणी प्रोड्यूस करत असता, त्यावेळेस तुम्हाला रॉ मटेरियल लागतं, लेबर लागतं, केमिकल्स लागतात, फ्यूल लागतो, कोल लागतो, राईट. त्याचबरोबर आपल्याला काय लागतं, कॅपिटल इक्विपमेंट, इट मीन्स दॅट मशिनरीज लागते, टॉप मॅनेजमेंट पर्सनेल लागतात, टॉप इंजिनियर्स वगैरे असतात त्या पद्धतीचे, त्याचबरोबर बिल्डिंग लागते, राईट. तर या पद्धतीचे ज्या फॅक्टर्स असतात त्या फॅक्टर्सची आपल्याला गरज असते प्रोडक्शन करताना, राईट. तर यामध्ये रॉ मटेरियल, लेबर, मोर केमिकल्स वगैरे हे सगळे जे फॅक्टर्स आहेत ते आपण काय करत आहोत, प्रोडक्शनसोबत चेंज करत आहोत. बट काही फॅक्टर्स आहेत, फॉर एक्झाम्पल कॅपिटल इक्विपमेंट, म्हणजे की मशिनरी. प्रोडक्शन वाढवायचं असेल तर आपल्याला मशिनरी लगेचच वाढवण्याची गरज नाही. शॉर्ट रनमध्ये तुम्हाला बिल्डिंग वाढवण्याची गरज नाही, एक्सपांड करण्याची गरज नाही, टॉप मॅनेजमेंट पर्सनलमध्ये बदल करण्याची गरज नाही. अशा पद्धतीच्या फॅक्टर्समध्ये बदल करण्यासाठी तुम्हाला कंपॅरेटिव्हली लॉंग टाईमची गरज असते. येत्या लक्षात. इट मीन्स दॅट की आपण कुठलाही प्लांट लगेचच चेंज करत नाहीत. जेव्हा शॉर्ट रनमध्ये आपल्याला प्रोडक्शनमध्ये वाढ किंवा घट करायची असेल त्यावेळेस आपण कुठल्याही पद्धतीच्या प्लांटमध्ये बदल करत नाहीत. लॉंग रनमध्ये आपण प्लांटमध्ये चेंज करत असतो, बट शॉर्ट रनमध्ये प्लांटमध्ये चेंज करत नाही. येते लक्षात. याच प्लांटमध्ये काय येतात तर कॅपिटल इक्विपमेंट मीन्स मशिनरीज, बिल्डिंग, टॉप मॅनेजमेंट पर्सनेल या सगळ्या गोष्टी येतात. तर या फॅक्टर्समध्ये प्रोडक्शनमध्ये चेंज केल्यामुळे कुठल्याही पद्धतीचा बदल होत नाही. होत असेल तर कंपॅरेटिव्हली लॉंग टाईम लागतो. अशा पद्धतीच्या फॅक्टर्सला म्हटलं जातं फिक्स्ड फॅक्टर्स. ओके. तर हा बेसिक बदल आहे व्हेरिएबल फॅक्टर्स अँड फिक्स्ड फॅक्टर्समध्ये. ओके. फक्त लक्षात मला या ठिकाणी हे ठेवायचं आहे की कुठल्याही पद्धतीचा प्लांटमध्ये आपण बदल करत नाहीत. या प्लांटमध्ये कुठले फॅक्टर्स येतात तर फॅक्टरी बिल्डिंग येते, मशिनरी इन्स्टॉल्ड येते, ऑर्गनायझेशन रिप्रेझेंटेड बाय द मॅनेजर अँड देन द इसेन्शियल स्किल्ड पर्सनेल, ज्याला की आपण म्हटले टॉप मॅनेजमेंट पर्सनेल. ओके. लेबरमध्ये बदल होतो, बट अशा पद्धतीच्या पर्सनेलमध्ये बदल होत नाही. आणि ज्यांच्यामध्ये बदल होत नाही अशा फॅक्टर्सना म्हटलं जातं फिक्स्ड फॅक्टर्स. ओके. तर हे बेसिक आहे. व्हेरिएबल फॅक्टर्स मीन्स वॉट अँड फिक्स्ड फॅक्टर्स मीन्स वॉट. ओके. नाव सी वॉट इज मीन बाय व्हेरिएबल cost and fixed cost. Okay, before that we are going to study what is mean by short run and long run. Okay, with that we will study next concept. Short run. What is mean by short run? See, short run is a period of time in which output can be increased or decreased by changing only amount of a variable factor such as labor, raw material, chemicals, etc. ओके. व्हॉट इज मीन बाय शॉर्ट रन? शॉर्ट रन इज अ पिरियड ऑफ टाईम. ओके. तर कुठला पिरियड ऑफ टाईम आहे पहा. तर या शॉर्ट रनमध्ये काय केलं जातं, आउटपुट हे वाढवलं किंवा कमी केलं जातं. पण त्यासाठी काय केलं जातं, आउटपुटमध्ये चेंज करण्यासाठी, इन्क्रीज करण्यासाठी किंवा डिक्रीज करण्यासाठी लेबरमध्ये, रॉ मटेरियल्समध्ये किंवा केमिकल जे की यूज केले जातात प्रोडक्शनमध्ये यामध्ये बदल करून तुम्ही आउटपुटमध्ये बदल करू शकता. हा जो पिरियड असतो या पिरियडला म्हटलं जातं शॉर्ट रन, कारण या पिरियडमध्ये तुम्ही इझिली मटेरियल्समध्ये बदल करू शकता. कुठल्या कुठल्या मटेरियल्समध्ये, जे की व्हेरिएबल फॅक्टर्स आहेत अशा मटेरियल्समध्ये. इन शॉर्ट रन, क्वांटिटीज ऑफ फिक्स्ड फॅक्टर्स such as capital equipment, factory building, etc. cannot be varied for making changes in output. ओके. पहा, या ठिकाणी परत काय सांगितलेलं आहे की हा अशा पद्धतीचा पिरियड असतो. या पिरियडमध्ये जे फिक्स्ड फॅक्टर्स आहेत त्यांच्यामध्ये कुठलाही बदल केला जात नाही फॉर चेंजिंग द आउटपुट. ओके. आउटपुटमध्ये बदल करण्यासाठी या फॅक्टर्समध्ये कुठलाही बदल केला जात नाही. ओके. तर अशा पद्धतीचा किंवा या पिरियडला काय म्हटलं जातं, शॉर्ट रन असं म्हटलं जातं. Thus, the short run is a period of time in which only the quantities of variable factors can be varied while the quantities of the fixed factors remain अनअल्टर्ड. ओके. तर क्लिअर आहे. शॉर्ट रनमध्ये म्हणजे काय तर असा पिरियड ऑफ टाईम आहे ज्यामध्ये व्हेरिएबल फॅक्टर्समध्ये बदल केला जाऊ शकतो फॉर चेंजिंग द आउटपुट, बट फिक्स्ड फॅक्टरमध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल केला जात नाही. ओके. तर अशा पिरियडला म्हटलं जातं शॉर्ट रन.
Now see, long run. This is defined as the period of time in which the quantities of all factors may be varied, all factors being variable in the long run. See, short run मध्ये आपण पाहिले की variable factors and fixed factors असतात, but long run मध्ये कुठलाही फॅक्टर हा फिक्स्ड फॅक्टर असत नाही. येते लक्षात. यामध्ये प्रत्येक फॅक्टर हा काय असतो, व्हेरिएबल फॅक्टर असतो. म्हणजेच की मशिनरीज असू द्या, कुठलाही प्लांट असू द्या, टॉप मॅनेजमेंट पर्सनल असू द्या, या पद्धतीचे जे फिक्स्ड फॅक्टर आपण शॉर्ट रनमध्ये कन्सिडर केले ते सर्व फॅक्टर्स या ठिकाणी व्हेरिएबल होतात. कारण इकडे आपल्याकडे लॉंग टाईम अवेलेबल आहे. या वेळेमध्ये आपण प्लांटमध्ये बदल करू शकतो, आपण बिल्डिंग एक्सपांड करू शकतो, मशिनरीजमध्ये वाढ करू शकतो, कॅपिटल जास्त बॉरो करू शकतो. तर या पद्धतीचे सर्व काम आपण लाँग रनमध्ये करू शकतो. त्यामुळे लाँग रनमध्ये सर्व फॅक्टर्स हे व्हेरिएबल फॅक्टर्स म्हणूनच कन्सिडर केले जातात. In the long run, the output can be increased not only by using more quantities of labor and raw material, but also by expanding the size of the existing plant or by building a new plant with a larger productive capacity. Okay, it means that की या ठिकाणी long run मध्ये तुम्हाला प्रोडक्शन वाढवण्यासाठी फक्त व्हेरिएबल फॅक्टर्समध्येच बदल करण्याची गरज नसून तुम्ही या ठिकाणी प्लांटमध्ये सुद्धा बदल करू शकतात. ओके, तर काय करू शकता या ठिकाणी तुम्ही, तर प्लांटमध्ये सुद्धा बदल करू शकतात. प्लांट चेंज करून सुद्धा आपण प्रोडक्शनमध्ये वाढ करू शकतो. त्याचबरोबर लेबर, रॉ मटेरियल यासारखे जे काही फॅक्टर्स आहेत यामध्ये सुद्धा बदल करून आपण काय करू शकतो, तर प्रोडक्शनमध्ये वाढ करू शकतो. इट मीन्स दॅट शॉर्ट रनमध्ये फक्त लेबर, रॉ मटेरियल, केमिकल्स किंवा कोल असेल, फ्यूल असेल यामध्ये वाढ करून आपण प्रोडक्शनमध्ये वाढ करू शकत होतो. बट त्या ठिकाणी आपण बिल्डिंगमध्ये कुठल्याही प्लांटमध्ये बदल करू शकत नाहीत. ओके, त्याला म्हटलं जातं शॉर्ट रन. लाँग रनमध्ये तुम्ही अशा पद्धतीच्या प्लांटमध्ये सुद्धा बदल करू शकता, करता फॉर चेंजिंग द आउटपुट और फॉर इन्क्रीजिंग द आउटपुट. ओके, दिस इज कॉल्ड ॲज लाँग रन.